अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आडाळी MIDCचा विषय संवेदनशील आहे, त्याकडे शासकीय दृष्टीने बघू नये. रोजगाराचा मोठा प्रश्न येत आहे. आमचे लोकप्रतिनिधी मनात आणलं तरी तेही परिस्थिती बदलू शकतात असं मत पराग गावकर यांनी व्यक्त केलं आहे. सर्वप्रथम तर मी विधान परिषदेमध्ये ज्या मान्यवर सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आडाळीचा, तर त्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. कारण हा प्रश्न कुठेतरी एका मोठ्या व्यासपीठावरती उपस्थित होणं ही फार मोठी गरज होती. आणि काल मी बघितलं की माननीय उद्योगमंत्री महोदयांनी या संदर्भात जे काही उत्तर दिलेलं आहे, त्या उत्तराकडे आपण दोन दृष्टिकोनातून बघू शकतो. पहिला दृष्टिकोन असा आहे की ज्या पद्धतीनं शासकीय पद्धतीनं जे उत्तर दिलं जातं, त्या पद्धतीनं जर बघितलं तर ते उत्तर आपल्याला ठीक आहे, ओके म्हणता येईल. परंतु आडाळी MIDCचा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाकडे आपल्याला शासकीय पद्धतीनं बघता येणार नाही. त्याला कारण असं की हा खूप संवेदनशील विषय आहे. विशेषतः सिंधुदुर्गासाठी हा खूप संवेदनशील विषय आहे. त्यातल्या त्यात दोडामार्ग आणि सावंतवाडी तालुक्यातील जे काही बेरोजगार आज पूर्णतः गोव्यावरती अवलंबून आहेत, त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. आणि हा विषय ज्यावेळी आपण चर्चेला घेतो त्यावेळी आपल्याला खूप मागे जावं लागतं, पार्श्वभूमी बघावी लागते. साधारणतः 2010 नंतर कोकणामध्ये येऊ घातलेले सर्व तथाकथित विकास प्रकल्प जे होते, हे विकास प्रकल्प आजही रखडलेल्या अवस्थेत आहेत. म्हणजे त्या काळामध्ये जे काही प्रकल्प प्रस्तावित झाले, त्या प्रकल्पांना पर्यावरणाच्या मुद्द्यावरती असेल, स्थानिक मुद्द्यावरती असेल किंवा राजकीय काही गोष्टी असतील, या सर्व गोष्टीमुळे स्थानिक लोकांकडून विरोध झाला आणि हे प्रकल्प आजही पूर्ण होऊ शकलेले नाहीत. किंबहुना काही प्रकल्पांचं तर भूसंपादन देखील झालेलं नाही. अशा पार्श्वभूमीवरती 2013मध्ये आम्ही आढाळीवासियांनी स्वतःहून या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला MIDCसाठी आणि तत्कालीन उद्योगमंत्री सन्माननीय राणे साहेबांकडे आम्ही हा प्रस्ताव दिला. अवघ्या 6 ते 8 महिन्यामध्ये या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यानंतरच्या पुढच्या वर्षभरामध्ये आपण ह्या प्रकल्पासाठीची जी जमीन होती ती 80% अधिक क्षेत्र जे होते ते आम्ही महामंडळाकडे हस्तांतरित करून दिलं. आता मला सांगा की गेल्या 2 वर्ष म्हणजे सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये एवढ्या गतिमान पद्धतीनं या प्रकल्पाला जर स्थानिक लोकांनी सहकार्य केलेलं असेल, तर त्या पार्श्वभूमीवरती जर आपण बघितलं तर पुढची 8 वर्ष हा खूप विलंबाचा काळ म्हणता येईल. त्याला दुसरा असा दृष्टिकोन आहे की आसपासच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत आहे, म्हणजे मोपा विमानतळाचं काम त्या दरम्यान सुरू झालेलं होतं आणि मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हा प्रकल्प अवघ्या 14 किलोमीटरवरती आहे. तर 20 ते 25 मिनटामध्ये आडाळीतून आपल्याला मोपाला पोहोचता येतं. मोपाचा ॲडव्हान्टेज घेण्यासाठीचं जे नियोजन आवश्यक होतं स्थानिक पातळीवरती, शासकीय पातळीवरती, ते आपल्याला कुठेही आज तगायत झालेलं दिसत नाही. तर अशा दृष्टिकोनातून जर आपण बघितलं ना, तर मला असं वाटतं की थोडाफार विलंब झालेला आहे. किंबहुना आम्ही आशावादी अशासाठी आहोत की सन्माननीय उद्योगमंत्री महोदय हे सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत. केंद्रातील उद्योगमंत्री आपले जे आहेत ते पण सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत. ही जर दोघेही जर ज्या पदावरती कार्यरत आहेत त्यांनी जर मनात आणलं तर निश्चितपणे आडाळी MIDCमध्ये मोठ्या प्रमाणावर चांगले उद्योग येऊ शकतात. किंबहुना आजही अनेक उद्योजक या भागामध्ये येत आहेत. आमची मागणी अशी होती की तुम्ही या भागाचं प्रमोशन करा, या भागाला तुम्ही उद्योजकांपर्यंत पोहोचा, त्याच्यासाठी परिषदा घ्या आणि काही विशेष सवलती देता येतील का, काही टॅक्स हॉलिडेज आपल्याला या भागामध्ये देता येतील का, किंवा आपली जी इंडस्ट्रीयल पॉलिसी 2019ची आहे त्याच्यामध्ये जवळपास 80% 100% सबसिडीच्या स्कीम्स ज्या आहेत त्या लोकांपर्यंत, उद्योजकांपर्यंत पोहोचवता येतील का. अगदी MSMEचे उद्योग असतील किंवा मोठे उद्योग असतील, तर ते जर आपल्याला त्यांपर्यंत पोहोचवता आले तर निश्चितपणे मला खात्री आहे की 6 महिन्यामध्ये या भागाचा कायापालट होऊ शकतो. एवढा पोटेन्शियल या भागामध्ये आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न व्हायला हवेत. निश्चितपणे मला असं वाटतं की त्यांनी फार पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून या प्रकल्पाकडे बघायला पाहिजे. मधल्या काळामध्ये आम्ही जो लाँग मार्च काढला, तर त्या लाँग मार्चमध्ये असं वातावरण निर्माण झालेलं होतं की कुठेतरी शालेय शिक्षण मंत्र्यांना टार्गेट करण्यासाठीचा हा लाँग मार्च आहे, अशा प्रकारचं एक वातावरण जाणीवपूर्वक तयार करण्यात आलं. वस्तुस्थिती तशी नव्हती. माननीय मंत्री महोदयांनी जर या लाँग मार्चकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघितलं असतं तर निश्चितपणे त्याचा फायदा झाला असता. आजही माननीय मंत्री महोदयांचं, दीपक केसरकर साहेबांचं उद्योग जगतामध्ये बऱ्यापैकी वलय आहे.
सो त्यांनी जर मनामध्ये आणलं तर ते चांगले उद्योजक या इथे या भागापर्यंत आणू शकतात आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायला हवं. खरं तर आता निवडणुकांचे काळ येत आहेत, तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर त्यांनी मनात आणलं तर चांगले उद्योजक या ठिकाणी येऊ शकतात. पण कुठेतरी राजकीय म्हणजे मी एकाच व्यक्तीला असं म्हणणार, मी ज्यावेळी लाँग मार्च काढलं त्यावेळी मी म्हटलं की 10 वर्षांमध्ये सर्वच पक्षांची सरकारं येऊन गेलेली आहेत. सर्व म्हणजे मनसे जर एक सोडला तर सगळे पक्ष सत्तेवरती होते. त्यामुळे कुठेतरी ही जी गोष्ट आहे ही समन्वयातून आणि सकारात्मकतेतून पाहिली तरच हा प्रश्न या ठिकाणी निकालात निघू शकतो आणि त्याचे चांगले परिणाम जे आहेत ते आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की एकाच व्यक्ती, पण निश्चितपणे आणि जनता बघत असते, जनतेला कुठेतरी अपेक्षा आशा असतात, त्या कुठेतरी फोल ठरताना आता दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. शेवटी वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.